moving to an rickshaw driver, a common citizen who has been accessible to the Janta and who has moved from state to state. Part of our expansion plan for the Shiv Sena is to ensure that we are in a competent position to make an impact, to fight and to be a part of the election which is due in Goa. Whether it is decided by the Election Commission in 2026 December or 2027 February is yet to be seen. But there are many issues in Goa which we all know about, whether it's the employment generation, whether it's boosting tourism. And as the Mahayuti, we will contribute to the BJP and the Shiv Sena working collectively. What finally is decided by the leadership is their own choice. But as Karyakartas of this party, of Hindu Hriday Samrat Adanya Balasaheb Thackeray and the vision of Anand Dikeji, we are here as the torch bearers to make sure that we boost, we address and we are solutions. We are not part of the problem, we want to be part of the solution, and in each assembly constituency, wherever there are voters who are pro the vision of Adanya Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray and the vision of Eknathji Shinde, as a true leader who is the son of the soil and who comes from the roots and understands the problems, we will continue to spread state after state. This is all I have to say today. This is the beginning and there will be a huge outcome and outflow because we propose 40 shakas in 40 constituencies of Goa, which will address the north-south Kushavati and make sure that every Goan who has a problem, who needs a voice, who needs a dedicated to common man leader, that solution is the Shiv Sena, Dhanushyaban and Eknathji Shinde. Jai Maharashtra. आणि आता तुम्हाला माहिती आहे की 16, 17, 18, 19 जूनला इकडे एक बैठक आहे. मी विनंती करणार की उपेंद्र गावकर साहेब तुम्ही त्याची माहिती मीडियाला द्या आणि काय काय प्रमुख योजना आहे आणि त्यानंतर आमची भूमिका काय राहणार ते तुम्ही सांगा. 16, 17, 18, 19 तारखेक आमचो शिवसेनेचो स्थापना दिवस हा. तेका लागून आमी 16, 17, 18, 19 तारखेक 4 दीस आमचो प्रोग्राम हा आणि मोठो प्रोग्राम जातलो 19 तारखेक. तो खंय तो तुमकां सांगतले म्हणजे ते दिसा स्थापना दिवस हा. एक सांस्कृतिक कार्यक्रम जातलो आणि मोठी आमची मिटींग जातली आणि 17, 18 तारखेक हे आमचे सदस्य नोंदणी कॅम्पेन चालू जातले. तसेच पावस हा म्हणून अख्ख्या 40 मतदारसंघात क्षत्रिय वाटप हो कार्यक्रम जातलो आणि 19 तारखेक गजाभाऊ किर्तीकर हेच्या मार्गदर्शनाखाली मोठा एक कार्यक्रम जावपाचो हा. ही सविस्तर माहिती त्याच्या पयलीं 4 दीस आमी कळयली. महाराष्ट्रात आपण युतीमध्ये आहात, महाराष्ट्रात आपण युतीमध्ये आहात, मग गोव्यात हे तत्व लागू होणार नाही का? बघा हे नेतृत्व ठरवणार काय होणार, परंतु एक पक्ष म्हणजे शिवसेना आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेच्या नेतृत्व घेऊन आम्ही आले इकडे आणि नक्कीच गोवामध्ये आमचे पण फुटप्रिंट असणारच. मॅडम कॉन्टेस्ट करणार तुम्ही काय अलायन्स मध्ये राहणार? कॉन्टेस्ट करणार काय अलायन्स मध्ये जाणार? मैम इसके पहले कॉन्टेस्ट करणार काय अलायन्स मध्ये राहणार तुम्ही? ते नेतृत्व ठरवणार की कॉन्टेस्ट करणार की अलायन्स आहे. फक्त आम्हाला आता पाहिजे की मेंबरशिप ड्राईव्ह मध्ये जितकी शिवसैनिक जितकी हार्डकोर आहे, किती लोक आहे जे महाराष्ट्रातून आले गोवामध्ये आणि गोवातून येतात मुंबईला, त्यांना जे आमचे परिवारचे सदस्य बनायचे तर नक्कीच पहिले हे नोंदणी करायचं आहे. त्यानंतर आपण बघू की नेतृत्वाने जे ठरवलं, परंतु नक्कीच आमचे वोट बँक असणारच गोवामध्ये. ओके मॅडम, तुम्ही स्टार्ट करताना जय महाराष्ट्र म्हणून प्रेस कॉन्फरन्स सुरुवात केली. मग तुमचं तुम्ही वोटचे जे बघतात ते ओनली महाराष्ट्र रिलेटेड बघतात. बघा एक विचारधारा म्हणजे तुम्ही तुमच्या आजीच्या घरी गेले आणि आजी कशी आहे, त्यानंतर आजोबा कसे आहे ते तर म्हणतात ना, तर दोन्हीला एकत्र म्हणजे एक विचारधारा आहे.
एक विचारधाराला घेऊन आम्ही ते सुरुवात तुम्ही मेन्शन केलं की तिथून इथं आलेलं आहे, स्थायिक झालेलं आहे, त्यांना अपील करते असं म्हटलं ना. बघा, गोवामध्ये जे गोवाचं अस्तित्व आहे, आम्हाला अभिमान आणि सन्मान आहे. जे लोकल कल्चर आहे इकडे, लोकल क्विझिन आहे, लोकल थॉट प्रोसेस आहे, आदर सन्मान त्यांच्यासाठी. परंतु ते गोयनला पण कधी कधी परिवर्तन पाहिजे, त्यांना पाहिजे पर्याय, त्यांना पाहिजे पार्टी, त्यांना पाहिजे नेतृत्व. आणि बघा, इतकी महिला आहे इकडे, ते लाडकी बहीणला पाहिजे की महिलाला पण सशक्त करायचं राजकारण मध्ये. नारी शक्ती वंदन असो किंवा नाही, आमचे नेता आदरणीय एकनाथजी शिंदे नेहमीच लाडकी बहीणला एक संधी देतात. तर त्याप्रमाणे एक संघटन करायचं आहे, तर ते दॅट इज द बर्थ राईट ऑफ एव्हरी इंडियन. मॅडम इथलं नेतृत्व चांगलं नाही वाटतं तुम्हाला? नाही, छान आहे, छान आहे बाबा. मी इकडे त्यांच्या वरती काय टिप्पणी नाही करणार. मी फक्त बोलणार माझं पार्टी काय घेऊन आले. आम्हाला पाहिजे की जितकी लोक ज्यांना पाहिजे की आदरणीय एकनाथजी शिंदे डेडिकेटेड टू द कॉमन मॅन, an aspirational story of an auto rickshaw driver who became the chief minister, who took up the cause of women and who has been on ground leading. We will have our democratic right to expand our party in every length and breadth of this country. Ma'am, how is the performance of the Bharatiya Janata Party in Goa as per you? We are part of the Mahayuti. We have no complaints at all, and we are not here to make a statement about another party. We are an alliance. We will continue to be an alliance, but as a political party, it is our right and our prerogative that we want to grow. इसके पहले जब शिवसेना साथ में थी, उबाटा और शिंदे जी एक साथ थे, तभी उन्होंने यहाँ पे इलेक्शन लड़े थे. अभी तक उनका एक भी एमएलए विधायक चुन के नहीं आया है. और कैसे देखते हो महायुति में, जो मराठी में क्या कहा जाता है, युतीचा धर्म पाळला जातो, वही चीज. और इसके पहले आपने बीजेपी के साथ भी काम किया है, लास्ट इलेक्शन में भी काम किया है, कैसे देखते हो? बघा, हिंदी ओके, इजी. राजकारण, राजनीति में अलायंस होता है, अलायंस लड़ते हैं, हार जीत होता है, जो जीता वही सिकंदर. ये तो स्वाभाविक सबको पता है. लेकिन इसका मतलब नहीं कि उम्मीद पे दुनिया कायम है और अच्छे काम के करतूत, जहां आप अच्छा फल चाहते हैं तो आपको शुरुआत करना है जमीन से, ऊपर से नहीं. तो हमारा लक्ष्य ये है कि हम काम करें शिवसेना के रूप में. हमारे बहुत सारे समर्थक हैं, बहुत सारे कार्यकर्ता, और उनको साथ लेके आगे जाएं. आप टिप्पणी कर सकते हैं कि पिछली बार आपको मिला, नहीं मिला, आप साथ थे, अलग थे, वो सब समीकरण बदलते रहते हैं. लेकिन देखिए, तमिलनाडु में जो एक विजय कर पाते हैं, तो यहाँ भी कोई और कर सकता है. जो हम लड़े, एकत्र लड़े, तो बिल्कुल हम साथ महायुति के साथ है, अभी हमेशा रहेंगे. लेकिन हमारा अस्तित्व कोई छीन नहीं सकता है, और वो अस्तित्व है काम जमीनी स्तर पे जो हमारे कार्यकर्ता. जहाँ तक हमने देखा है कि जितने भी शिवसेना के कैंडिडेट थे, उनके डिपॉजिट जब्त हुए थे. अगली बार आप ये सवाल मुझे पूछे 2027 के फरवरी के बाद, और आप देखेंगे कि कितने शिवसैनिक जीत के आए. तो कितनी सीट लड़ने की कोशिश रहेगी आपकी? अभी ये देखिए, ये हम नहीं आए ये चर्चा करने, कोई स्पेक्यूलेशन नहीं, कोई चर्चा हवा में नहीं. फिलहाल हमें 40 असेंबली सेगमेंट्स में शाखा चाहिए, 40 असेंबली सेगमेंट्स में हमारे कार्यकर्ता चाहिए, और 40 असेंबली सेगमेंट्स में हमें काम करना है आदरणीय एकनाथ जी शिंदे और डॉक्टर श्रीकांत जी शिंदे के नेतृत्व. तो इलेक्शन लड़ने के बारे में भी कुछ सोचा होगा? 40% में आप कर रहे हो, ये भविष्यवाणी आप अभी कर सकते हैं क्या? कोई भी इलेक्शन के बारे में वो बाद में होता है. मैडम, कोई तो और वो अपना नेतृत्व एजेंडा तय लेके करता आते है. हैं कि मैं इतना कॉन्टेस्ट करेंगी, आप सरकार बनाएंगे. तो मैं आपको एक सवाल पूछती हूँ. महाराष्ट्र का उदाहरण लेते हैं. आज के दिन में महायुति का ट्रिपल इंजन सरकार है, जहाँ बीजेपी है, शिवसेना सेकंड लार्जेस्ट पार्टी विद द हाईएस्ट स्ट्राइक रेट, एनसीपी. तो कांग्रेस और सब क्यों काम कर रहे हैं? उनका कोई चांस ही नहीं है, तो उनको काम करना बंद करना चाहिए क्या? आई मीन, दिस इज अ unsubstantiated question. The question is, a political party that wants to expand outside the state, and with the correct thought process
and the visionary leadership of Hindu Hriday Samrat Adanya Balasaheb Thackeray, Anand Dije and the work that has been done by Eknathji Shinde. Why did I narrate all the developmental agendas? Because all of this has been done under his leadership, and that is why we stand here today. Madam, So I think, आप इलेक्शन लड़ रहे हो कि नहीं लड़ रहे हो 27 में? of course लड़ेंगे, लेकिन मैडम, साथ में आपको- लड़े, अलग लड़े, वो सब हाइपोथेटिकल बात करने की आवश्यकता नहीं है. मैडम, आपको नहीं लगता- यूनिटी ग्रुप गोवा में काम कर रहा है, कैसे देखते हैं, कुछ इफेक्ट हो जाएगा? Good luck to them. उम्मीद तो मैडम- दुनिया कायम है. मैडम, आपको नहीं लगता आपकी जो आइडियोलॉजी है वो बीजेपी से मैच होती है? अगर आपने काम किया तो बीजेपी के वोट्स कम होंगे, बीजेपी को फटका पड़ेगा, वो ऐसा आपको नहीं लगता? मेरा लॉयल्टी, मेरा काम, मेरा पद, मेरा मौका, मेरा रग रग में है. शिवसेना, शिवसेना, शिवसेना और आदरणीय एकनाथजी शिंदे. मैडम, you also said- मैडम, मतलब आप बीजेपी के अगेंस्ट जा सकते हो? कौन अगेंस्ट और फॉर? महायुति एक ही है, अलायंस एक ही है, तो आप क्यों ऐसे मैडम, अगर आपने चुनाव लड़ा तो वोट स्प्लिट नहीं हो सकते, ऐसा लगता है आपको? अरे लेकिन साथ में लड़े तो वोट बढ़ सकते हैं कि नहीं? Madam, you हम also ज़्यादा spoke ताकत about देंगे। in your speech addressing this. You said you won't be the part of the problem but of the solution. What is that exactly you meant by that? और See, there are मैडम, many गोवा में sir- क्या इश्यूज आपने Yeah, देखा है, yeah. क्या इश्यूज हाईलाइट कर सकते I हैं? think 2-3 which are very serious issues which the Mahayuti is addressing. It's not as if the Mahayuti is not. But when does there come, when you introspect and there's acknowledgement that there is a problem, then you can have a solution. Like for example, employment generation. What is it that we can do collectively? There are so many agendas which we have implemented through skill development, which can happen here in Goa with ease. That is part of the agenda of Shiv Sena here. What is the agenda? How do you boost tourism? You can boost it culturally too. And that cultural expansion, which we are hoping for in Goa, can be done collectively. This is not about you versus me. This is about us and us collectively. If we become strong, BJP is also strong. We all grow together, we grow together. And for the future, I don't think it's wrong for any political party Okay. to think about their own Yeah. expansion. तुम्ही 40 मतदारसंघात शाखा उघडणार म्हणून सांगितलं. तुमचे 40 मतदारसंघात समित्या आहेत. तेच आता मीटिंग घेतलं आता. हे तर सुरुवात आहे. आम्हाला शुभकामना द्या. Madam, 16, 17, 18, 19 तिथे आम्ही बसून ठरवणार. मॅडम गेली कित्येक वर्ष शिवसेना जेव्हा इलेक्शन जवळ असतं तेव्हा त्यांचं काम सुरू होतं. इथे पंचायत मध्ये सुद्धा निवड हे करत नाही. पंचायत निवड नाही. त्यांना विचारा किती नाही जिल्हा पंचायतला सुद्धा करत नाही. कुठल्या म्युन्सिपाल्टीला सुद्धा आपले उमेदवार असतात. मग असं होत नाही की म्हणजे इकडे पाऊस पडला की जसे अळमी येतात तशी इलेक्शन जवळ आलं की शिवसेना येते. असं याच्यावर तुम्ही काय म्हणाल? कारण सर 8 महिने झाले. 8 महिने झाले. 8 महिने आणि गोव्यात एवढे जे आठ माझा महिने- प्रश्न आहे हो, मॅडम. हो. गोव्यात एवढे जे लोक जे मोर्चा किंवा उपोषण करतात तेव्हा कुठलाच म्हणजे शिवसैनिक कुठेच आपला पाठिंबा दाखवत नाही. म्हणजे आता गेली फक्त 6 महिने राहिले आणि आता शिवसेना येऊन शाखा करणार म्हणजे असं तुम्हाला वाटतं की होणार असं तुमच्याकडे? मला वाटते की लोकांना जे रुची आहे शिवसेनामध्ये, आमचे नेतृत्वमध्ये आणि जे विश्वास आहे, कशासाठी मी लाडकी बहीण योजनाचं ही सगळ्या योजना सगळ्या गोव्यात चालू आहेत त्या. ऐका मॅडम. आमचे साहेबांचं तुम्ही एकदा भेट घ्या, तुम्हाला माहिती पडणार की मास लीडर काय आहे आणि ऑन ग्राउंड नेतृत्व काय आहे. ते नेतृत्व आम्ही पुढे घेऊन ह्या चाललो. आपण ज्या योजना बोलल्या त्या सर्व योजना गोव्यात चालू आहेत. फक्त त्यांचे नावं बदललेली आहेत. नावं वेगळी आहेत. हे आपल्याला समज. माझं एवढं म्हणणं आहे की 4.5 वर्षानंतर जेव्हा असं गेली कित्येक वर्ष असं होतं की शिवसेना जेव्हा इलेक्शन जवळ आलं की पुढे येतं. याच्यावर आपलं काय म्हणणं आहे? बघा, एक पार्टी त्यांचे नेतृत्व आणि त्यांचे जे कार्यकर्ता आहे ते ठरवतात की भविष्यामध्ये काय होईल. परंतु एक संघटन उभं करायला एक इझी सोपं टास्क नाही. किती मेहनत करायचं आहे. किती तुम्ही गावकरजीला विचारा, उपेंद्रजीला, कितीदा मी त्यांना भेटले मुंबईमध्ये आणि किती कठीण होते त्यांच्यासाठी. असं ऑफिस पण उभं करायला म्हणजे हे सगळं एक स्ट्रॅटेजी आहे. तर बेबी स्टेप्स डज नॉट मीन दॅट यू डू नॉट विन द एंड ऑफ द रेस विथ कन्सिस्टन्सी.
ते कन्सिस्टन्सी तुम्ही बघणार आणि तुम्ही प्रयत्न करा. जेव्हा आमचे सगळे पदाधिकारी आम्ही घोषित केलं गोवामध्ये, तुम्ही बघा की काय आहे सिस्टम आणि काय आहे व्यवस्था. जब इलेक्शन आता है तब शिवसेना गोवा में आती है, अपनी कैंडिडेट्स डिक्लेयर करती है, अपने पदाधिकारी डिक्लेयर करती है, बाद में दिखाई नहीं देती. इस बार मैं आपसे एक बेट लेती हूँ. 6 महिन्यात होणार असं हो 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 वाटतं. ऐका. खात्री आहे. होणार आणि त्यानंतर आपण चर्चा पण करू. आमचे ओपनिंग बॅट्समॅन शिवसेनाचं तुम्ही बघणार गोवामध्ये. मॅडम, तुमच्या संपर्कात कोण आजी माजी आमदार आहे किंवा दुसऱ्या पक्षाचे लीडर कोण आहे? खूप आहे. सेव्ह इट फॉर नेक्स्ट टाइम. आजीचे कोण आहे? पार्टीमध्ये आता आजपर्यंत किती मेंबरशिप गोवात आहेत? मी आता चालू केले, आता सुरू करतो. काहीच नाही. एकदा सुरुवात झाली. आता तुम्ही असं काय होणार तुमचे? आता तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या पहिले. आमची जी भूमिका आहे एकदम स्पष्ट आहे. आपण काम करू आणि नक्कीच नेक्स्ट टाइम आपण प्रेस कॉन्फरन्स करू तेव्हा अपडेट तुम्हाला भेटतील. एक पक्ष आहेत. एनसीपी आणि शिवसेना दोन्ही पण गोव्यात येऊ पाहतात आणि त्यांना विचारा आलेले आहेत त्यांना. ऑलरेडी. एनसीपी पण आले, तुम्ही दोन्ही पण महाआघाडीच्या मेंबर आहात. बघा, महायुती एकत्र आहे, अलायन्स एकत्र आहे, परंतु एक नेता आहे आदरणीय एकनाथजी शिंदे आणि त्यांची लोकप्रियता आम्ही बघितलं. महाराष्ट्राच्या बाहेर पण बघितलं. जेव्हा ते जातात बिहारमध्ये काय मॅडनेस आहे, आसाममध्ये तुम्ही हेमंत बिस्व शर्माला विचारा की मेन कॅम्पेन स्टार्स कोण आहे, तर एकनाथ शिंदे साहेब आहे. आणि तसंच आम्ही आले इकडे गोवामध्ये आणि आम्ही पुढे पण जाणार, असं थांबणार नाही. ओके मॅडम, आरजी ग्रुपचे जे एक्स प्रेसिडेंट होते मनोज परब, अशी चर्चा आहे की ते शिवसेना ग्रुपच्या लीडर्स बरोबर असे भेटी होती, संपर्कातच होते. ते त्याविषयी काय तुम्हाला माहिती आहे? मला काय नाही माहिती, मला माहिती नाही आणि मला स्पेक्युलेशन तर करायचंच नाही. धन्यवाद. पण तुम्हाला एकनाथ शिंदे जी का जो गठबंधन हुआ, सरकार बनाए थे, मुख्यमंत्री करके जब बने थे तो गोवा में उसका शुरुआत हुआ. गोवा से गए थे तो बीजेपी जो you have been a BJP spokesperson for last few years now. So can you think that BJP पार्टी जो है पक्ष फोड़ो और सरकार बनाओ ऐसी काम करती है, उसका एजेंडा रहता है, तो उसके ऊपर आप क्या कहेंगे? No, I won't comment on anything personally because the alliance is the same, the ideology is the same. If you are happy in your job, you will stick to your job. If you want a better job and you go somewhere else, that cannot be held against you. If you are loyal to that job, that is the main point. And I think that right now we have only one agenda which we have come, which is the developmental agenda for Goa. And we as a party are committed to helping people. We will continue to do so. Thank you. Thank you. मॅडम, एकच प्रश्न. आता तुम्ही म्हटलं की वेगवेगळ्या विषयांवर आम्ही काम करणार म्हणून, तर आता सध्या बीजेपी आहे आणि ते अपयशी ठरले आहे का? वेगवेगळे विषय आतापर्यंत लोक. No, but who says you can't better their work? पण तुम्ही म्हटलं ना गोवात खूपशे इश्यूज आहेत, अरे पण- इश्यूज रिझॉल्व्ह करायला पाहिजे. नाही म्हणजे नाही, गोव्यात पण आपण issues आहे, तुम्ही एकत्र accept करू. करा. आपण एकत्र करू. बघा, मी तुम्हाला एक साधारणचा एक्झाम्पल देते. समजा एक महिला सोबत अन्याय झालं आणि त्यांना न्याय नाही दिलं, कारण जे पण असो, परंतु आमचे शिवसेनाचे पण दार उघडं आहे ना हे महिलांसाठी. या तुम्ही, आम्ही तुम्हाला मदत करणार, असंच आमचं म्हणायचं आहे. आणि त्याप्रमाणे असं नाही की सरकार नाही ऐकतात, परंतु जे जास्त ताकद लावलं तर आपण एकत्र सगळ्यांना एक दुसऱ्याला मदत करू.